नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. कणकवलीत ईव्हीएम मशीन सुरक्षित, तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांची माहिती. जलजीवनच्या कामांना निधीच नाही, वैभव नाईक यांचा आरोप. आणि जिल्ह्यातील विकास राजपत्रित अधिकारी सामूहिक रजेवर. आता पाहूया सविस्तर बातम्या. बेरोजगारी, महागाई, महिलांच्या समस्या यावर आपण चर्चा करूया असं सांगत प्रियंका गांधींनी लोकसभेत पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीका केली आहे. सर, मैं आपके माध्यम से एक सलाह दे देती हूँ. हमारे प्रधानमंत्री महोदय 12 सालों से इस सदन में है, मैं मात्र 12 महीनों से हूँ. फिर भी छोटी सी सलाह है. उन्होंने अभी हाल ही में चुनाव था, कुछ महीनों पहले उन्होंने एक सूची निकाली थी कि विपक्षी दलों ने और विपक्ष के नेताओं ने कितने अपमान किए हैं इनके, और उसमें शायद 90-99 ऐसे उन्होंने अपमानों की सूची बनाई थी. तो मैं उनको एक छोटी सलाह देना चाहती हूँ कि नेहरू जी से जितनी भी शिकायतें हैं, जितनी भी गलतियां उन्होंने की आपके जहन में, जितनी भी गालियां देनी है, जितना भी अपमान करना है, उसकी भी एक सूची बना दीजिए. नहीं, बात खत्म नहीं है. 999 अपमान, 9,999 अपमान, सूची बना दीजिए. और फिर हम एक समय निर्धारित करते हैं. जैसे हमने 10 घंटे आज वंदे मातरम पर हमने बहस किया है ना, उस तरह से हम अध्यक्ष महोदय जी से पूछेंगे, एक समय निर्धारित करेंगे. 10 घंटे, 20 घंटे, 40 घंटे, जितने घंटों में आपकी ये शिकायत पूरी हो जाए, सदस्य आप शांत हो जाए और हम बहस कर लेंगे. लेकिन इस सदन का कीमती समय, जिसके लिए हमें यहाँ पे जनता ने भेजा है, जैसे हमें जनता की समस्याओं को हल करने के लिए चर्चा करनी चाहिए, इस्तेमाल करना चाहिए, उसको एसी के लिए इस्तेमाल करिए. उसके बाद जैसे अंग्रेजी में कहते हैं ना, जैसे अंग्रेजी में कहते हैं कि once and for all let's close the chapter. क्लोज कर लीजिए. देश सुन लेगा क्या क्या शिकायतें हैं, किसने क्या किया, इंदिरा जी ने क्या किया, राजीव जी ने क्या किया, परिवारवाद क्या होता है, नेहरू जी ने कौन सी गलतियां की, सुना लीजिए, फिर खत्म. उसके बाद बेरोजगारी, महंगाई, महिलाओं की समस्याएं, जो पीएमओ में हो रहा है उसकी बातें, उसकी चर्चा, जो बैटिंग ऐप के बारे में हो रहा है पीएमओ के अंदर, जो सदस्य प्लीज, जो एफस्टीन फाइलों में आपके मंत्री महोदय के नाम निकल आए हैं, माननीय उसकी चर्चा करेंगे. आप वंदे मातरम में बोला. आदित्य ठाकरेंच्या टीकेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी काय उत्तर दिलं पाहूयात. असे म्हणण्याकरता तर उद्या कोणी हेही म्हणू शकेल की आदित्य ठाकरेंचे जे 20 आमदार आहेत तेही भाजपच्या गळाला लागले आहेत, असं कोणाच्या म्हणण्याने थोडी होतं. आणि आम्हाला शिंदे सेनेचे आमदार आमच्याकडे घेऊन करायचं काय आहे, ते आमचेच आहेत. शिंदे सेना जी आहे ती आमचा मित्रपक्ष आहे, ती खरी शिवसेना आहे. त्यामुळे ते आमच्या मित्रपक्षाचे आमदार आम्हाला घेऊन आम्ही अशा प्रकारचं राजकारणही करत नाही. उलट शिवसेना मजबूत झाली पाहिजे याकरता आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत. आणि निश्चितपणे भविष्यात शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि आमची महायुती अजून मजबूत होतानाच आपल्याला पाहायला मिळेल. आज संसद में वंदे मातरम के ऊपर चर्चा शुरू हुई, कैसे देखते हैं, क्या देखिए, वंदे मातरम ये केवल एक गीत नहीं है, तो ये भारत की स्वतंत्रता का मंत्र है, ये राष्ट्रवाद का मंत्र है. जिस वंदे मातरम को गाते हुए भारत के कई स्वतंत्रता सेनानी, क्रांतिकारी झूल गए, लेकिन उफ तक नहीं कहा, ये वो महामंत्र है. जिस महामंत्र ने देश के आम आदमी को स्वतंत्रता के आंदोलन से जोड़ा, ये वो महामंत्र है. और उसके 150 साल पूरे होने के बाद संसद में इस पर चर्चा होना बहुत लाजमी है. और मुझे बहुत खुशी है कि ये चर्चा चल रही है. आज हमारी विधानसभा में भी हम लोगों ने संपूर्ण वंदे मातरम गाकर इस गीत को हमारी ओर से नमन किया है. और
अगले अधिवेशन में हमारे अध्यक्ष जी ने कहा है कि वंदे मातरम पर हमारे विधानसभा में भी चर्चा होगी। वंदे मातरम पे बैन जो लगा था वो बीजेपी के कार्यकाल में लगा था, ऐसा आदित्य ठाकरे का कहना। वंदे मातरम पे कभी बैन लगा ही नहीं। वंदे मातरम पे जो कोई आघात हुए, कुठाराघात हुए, उसके लिए कांग्रेस जिम्मेदार है। कांग्रेस ने ही प्रस्ताव पारित करके वंदे मातरम को काट दिया और आधा ही वंदे मातरम गाया जाएगा ये कहा। उसी कांग्रेस के साथ गले से गला मिलाकर आदित्य जी रोज घूमते हैं। उन्होंने सवाल भाजपा को नहीं, उन्होंने सवाल कांग्रेस को पूछना चाहिए। भारतीय जनता पार्टी के कार्यकाल में वंदे मातरम का सिर्फ सम्मान हुआ है, कभी भी वंदे मातरम पर कोई पाबंदी नहीं लगी। भाऊ, आदित्य ठाकरे म्हणाले की शिंदे सेनेचे 22 आमदार जे आहे ते भाजपच्या गळाला लागलेले आहेत। असे म्हणण्याकरता तर उद्या कोणी हे म्हणू शकेल की आदित्य ठाकरेंचे जे 20 आमदार आहेत तेही भाजपच्या गळाला लागले आहेत, असं कोणाच्या म्हणण्याने थोडी होतं। आणि आम्हाला शिंदे सेनेचे आमदार आमच्याकडे घेऊन करायचं काय आहे? ते आमचेच आहेत। शिंदे सेना जी आहे ती आमचा मित्रपक्ष आहे, ती खरी शिवसेना आहे। त्यामुळे ते आमच्या मित्रपक्षाचे आमदार आम्हाला घेऊन आम्ही अशा प्रकारचं राजकारणही करत नाही। उलट शिवसेना मजबूत झाली पाहिजे याकरता आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत आणि निश्चितपणे भविष्यात शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि आमची महायुती अजून मजबूत होतानाच आपल्याला पाहायला मिळेल। मराठवाड्यात सोयाबीनचे 1 लाख कोटींचे वायदे झालेले आहेत, दक्षिण आफ्रिकेमधून ते इम्पोर्ट करण्यात येते, त्यामुळे सोयाबीनचे दर कोसळण्याची शक्यता आहे। आजच कुठेतरी मी वाचलं की सोयाबीनचे दर हे स्थिर झालेले आहेत। आता तुम्ही म्हणता कुठले तरी वायदे झालेले आहेत, त्या कपोलकल्पित कोणीतरी काहीतरी बातमी सोडते, त्याच्यावर तुम्ही जाऊ नका। पूर्ण सोयाबीन आम्ही खरेदी करायला तयार आहोत। नाफेडनी त्या संदर्भातले सेंटर उघडलेले आहेत। हमी भावाने खरेदी चालू आहे। काही ठिकाणी हमी भावापेक्षा जास्त भाव बाजार देतोय, त्यामुळे ते बाजारातही विकलं जातं। आणि म्हणून मला असं वाटतं हे वायदे झाले, ते वायदे झाले, बाहेरून आलं वगैरे, या सगळ्या गोष्टींमध्ये काही अर्थ नाही। घरकुल व मनरेगा योजनांमध्ये जबाबदारी निर्धारणाबाबत मागण्यांचा निर्णय न झाल्यानं सोमवार 8 डिसेंबरपासून जिल्ह्यातील विकास राजपत्रित अधिकाऱ्यांनी सामूहिक रजा आंदोलन सुरू केलं आहे। या जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांसह गट विकास अधिकारी, सहाय्यक गट विकास अधिकारी या आंदोलनात सहभागी झाले आहेत। याबाबतचं निवेदन महाराष्ट्र सेवा राजपत्रित अधिकारी संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांना सादर केलं आहे। महाराष्ट्र विकास सेवा राजपत्रित अधिकारी संघटनेच्या वतीने अतिरिक्त जिल्हाधिकारी शुभांगी साठे व मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खिबोळकर यांना निवेदन सादर केलं। यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी शीतल कबुनुरे, ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक डॉक्टर उदय पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी जयप्रकाश परब व गटविकास अधिकारी अरुण चव्हाण, श्याम चव्हाण, अजिंक्य सावंत, वासुदेव नाईक, राम जंगले, मंगेश वालावलकर, विनायक पाटील, प्रफुल्ल वालावलकर, पांडुरंग सावंत, यशवंत गवस, दिनेश पाटकर, मंगेश जाधव, मनोज कुमार बेरे उपस्थित होते। यावेळी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की पूर्वी पाठवलेल्या निवेदनाद्वारे दिनांक 4 व 5 डिसेंबर 2025 रोजी महाराष्ट्र विकास सेवा संवर्गातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व अधिकारी सामूहिक रजेवर जाण्याबाबत संघटनेच्या निर्णयावरून कळवण्यात आलं होतं, परंतु अद्यापर्यंत घरकुल व मनरेगा योजनांमध्ये जबाबदारी निश्चिती संदर्भातील मुख्य मागण्यांवर कोणताही समन्वय अथवा सकारात्मक निर्णय झालेला दिसून येत नाही। त्या अनुषंगानं जोपर्यंत या आशयाचा शासन स्तरावर सकारात्मक निर्णय होत नाही तोपर्यंत महाराष्ट्र विकास सेवा संवर्गातील सर्व अधिकारी सोमवार दिनांक 8 डिसेंबरपासून पुढे मागण्या मान्य होईपर्यंत सामूहिक रजेवर राहण्याचा निर्णय कायम ठेवत आहोत व भ्रमणध्वनीवरूनही होणारे कामकाज बंद ठेवत आहोत। हे सामूहिक रजा आंदोलन 8 डिसेंबरपासून सुरू असून मागण्या मान्य होईपर्यंत पुढे आंदोलन चालू ठेवणार आहोत असंही म्हटलं आहे। संपूर्ण समाज हा आपल्या वीर जवानांचा सदैव ऋणी आहे। राष्ट्राच्या सुरक्षेसाठी जीवाची पर्वा न करणाऱ्या सैनिकांचे योगदान अमूल्य आहे। वीर जवानांचे कुटुंब हे आपले कुटुंब आहे। त्यांची काळजी घेणं ही आपली केवळ जबाबदारी नसून आपलं नैतिक कर्तव्य आहे। या धारिष्ट्यपूर्ण सेवेसाठी कृतज्ञता म्हणून सैनिक आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी जिल्हा प्रशासन सदैव तत्पर असल्याचं जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी सांगितलं आहे। पाहूयात।
कणकवली नगरपंचायत निवडणुकीचं मतदान 2 डिसेंबरला पार पडलं. त्यानंतर सायंकाळी उशिरा मतपेट्या सीलबंद करून कंट्रोल तहसील कार्यालयाच्या स्ट्रॉंग रूममध्ये CCTVच्या नजरकैदेत ठेवण्यात आल्या. उमेदवारांचे प्रतिनिधी देखील या ठिकाणी 24 तास खडा पहारा देत आहेत. पाहूयात. कणकवलीची ही नगरपंचायत निवडणुकीची मतमोजणी 21 तारीखला होणार आहे आणि या अनुषंगाने जी मतपेट्या आहेत त्या आता मतदान झाल्यानंतर कणकवली तहसील कार्यालयातील या स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत. आपण बघितलं तर हे पोलीस बंदोबस्त आहे. तशाच पद्धतीने निवडणूक अधिकारी स्वतः इथे जे तहसीलदार दीक्षांत देशपांडे आहे देखील इथे नेहमी येऊन जाऊन पाहणी करत असतात आणि त्यांच्या देखरेखीखाली हे सर्व नियोजन सुरू आहे. पोलीस बंदोबस्त बाहेरून देखील आणि हे आतून देखील आहे आणि कडेकोड पोलीस बंदोबस्त हा इथे ठेवण्यात आलेला आहे. तसंच बघितलं तर 24 तास CCTV कॅमेरा इथे लावण्यात आलेला आहे आणि या CCTVच्या नजरकैदीत हे सध्या आपण बघतो आहोत. आणि एकंदरीत जर सध्याची परिस्थिती बघितलं तर हा स्ट्रॉंग रूम एकदम म्हणजे कडोकड पोलीस बंदोबस्तात येथे असल्याचं आपल्याला दिसत आहे. याच अनुषंगाने याची जी कशा पद्धतीने नियोजन असते याची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत स्वतः तहसीलदार या निवडणूक अधिकारी आहेत. साहेब, काय सांगाल, काय नेमकी इथे नियोजन असतं, कसं असतं? आता इथं SRPFचा बंदोबस्त आहे. 12 जण त्यांचे आलेले आहेत. 1 जण कंटिन्यू खडा पहारा देत असतात. त्यानंतर त्यांच्या बाहेर पोलिसांचा लेअर आहे. 1+3चं त्यांचं गार्ड असणार आहे. मागच्या बाजूनी पोलीस आणि SRPF आहेत. आणि त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयामधून वेगवेगळे अधिकाऱ्यांना दिवसाला व्हिजिट ठेवलेले आहेत. ते त्याप्रमाणे व्हिजिट करतात आणि आपण म्हणजे जे सील आहे ते चेक करतात. सर्व CCTV वर्किंग आहेत का चेक करतात आणि त्याप्रमाणे शेरा आपल्या व्हिजिट बुकमध्ये नोंदवतात. आणि आपल्या तालुका स्तरावरील सर्व अधिकारी जे क्लास 2 आणि क्लास 1 दर्जाचे आहेत त्या सर्व अधिकाऱ्यांना पण नेमणूक दिलेली आहे. ते 8-8 तासाला दररोज व्हिजिट करतात आणि सील व्यवस्थित आहे का, CCTV व्यवस्थित आहेत का, बंदोबस्त व्यवस्थित आहे का, हे सगळं चेक करून शेरा नोंदवतात. मध्ये एक परिपत्रक आलेलं होतं, उमेदवारांना आपला प्रतिनिधी नेमण्याचं एक परिपत्रक आलं होतं. त्या अनुषंगाने उमेदवारांचे कोण प्रतिनिधी आहेत? हो, उमेदवारांचे पण प्रतिनिधी या ठिकाणी आपल्याला आहेत. ते त्यांच्या शिफ्टमध्ये ते नेमतात आणि त्याप्रमाणे त्यांनाही बसायची आपण परमिशन दिलेली आहे निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार. 21 तारखेनंतर पर्यंत हा पहारा करायचा आहे. एकंदरीत हा बंदोबस्त कसा आहे आपण सांगितलेला आहे, पण काही जण शंका उपस्थित करतात किंवा काही नियोजन कसं आहे हे देखील विचारताना काय सांगाल? नाही, आता हे 2 लेअर सिस्टीममध्ये पूर्ण सुरक्षा व्यवस्था आहे. त्याच्यामध्ये SRPF आहे, पोलीस आहेत आणि इतर अधिकाऱ्यांचे पण व्हिजिट आहेत. प्लस उमेदवारांचे जे प्रतिनिधी आहेत त्यांनाही आयोगाने 24 तास इथे बसायला परमिशन दिलेली आहे. त्याप्रमाणे आपण त्यांना व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे EVM पूर्णतः सुरक्षित आहेत. 21 तारखेला मतमोजणीच्या दिवशीच ते बाहेर काढण्यात येतील. निश्चितच ते होते निवडणूक अधिकारी तहसीलदार दीक्षांत देशपांडे. जी EVM सुरक्षित आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आपण बघितलं तर या EVM बद्दल बऱ्याच शंका उपस्थित होत्या, पण त्यानंतर जे पोलीस बंदोबस्त आहे, त्यानंतर नोडल अधिकारी येतात, त्यानंतर निवडणूक अधिकारी आहेत, त्यानंतर मग CCTV आहे 24 तास, हे सगळं आपल्याला दिसतं. तसंच उमेदवारांचे एक प्रतिनिधी हे देखील ठेवण्याची अनुमती निवडणूक आयोगाने दिल्यामुळे आता सध्या इथे बघतो की यांचे प्रतिनिधी देखील उपस्थित आहेत. त्यामुळे EVM आता सुरक्षित आहे असंच एकंदरीत तहसीलदार यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. जिल्ह्यातील कोणतीच जलजीवनची कामं पूर्ण नाहीत. या कामांना निधी उपलब्ध नाही, त्यामुळे ही अवस्था आहे. यासाठी आज आपण जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना भेटलो असून त्यांनी याबाबत सकारात्मकता दाखवली आहे. मात्र येत्या 15 दिवसात याबाबत कोणता निर्णय न झाल्यास जिल्हा परिषदेवरती भव्य मोर्चा काढू असा इशारा माजी आमदार वैभव नाईक यांनी दिला आहे. सिंधुदुर्गमध्ये जलजीवन मिशनच्या कामासंदर्भात माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जलजीवनचे मुख्य अभियंता यांची भेट घेतली. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेले 3 ते 4 वर्ष ही जलजीवन मिशनची योजना सुरू आहे, परंतु अजूनही एकही योजना पूर्ण होऊ शकली नाही, वस्तुस्थिती आहे. आणि जी काय कामं पूर्ण झाली आहेत ती फक्त रिपेअरची कामं होती ती पूर्ण झाली आहेत. आज शासनाने पैसे न दिल्यामुळे किंवा ठेकेदारांकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे आज ह्या योजना अपूर्ण अवस्थेत आहेत आणि ह्या योजना आता ही पूर्णपणे योजनाच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सपशेल फेलवण्याची स्थिती निर्माण झाली आहे. खरं तर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी यांची काळजी नाही, कधीही आढावा बैठक घेतली नाही किंवा कुठली योजना पूर्ण होणार, कुठली योजना अपुरी राहणार आहे या संदर्भात पैशाचीच तरतूद केली नाही. फक्त निवडणूक आल्यात की निवडणुकीमध्ये कशा जिंकायच्या ह्याच्या विरोधात सत्ताधारी पक्ष असतात, परंतु त्यांच्याकडे त्यांना वेळ मिळाला तर माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यामध्ये सकारात्मक आहेत. परंतु ह्या योजना पूर्ण झाल्याच पाहिजेत म्हणून विविध गावातले सरपंच आम्हाला भेटत असतात आणि येणाऱ्या 15 दिवसामध्ये आम्ही सगळ्या सरपंचांना घेऊन या जिल्हा परिषदच्या पाणीपुरवठा विभागावर आम्ही मोर्चा काढणार एवढी आमची मनस्थिती झालेली आहे की ह्या योजना लवकर पूर्ण न झाल्या तर जिल्ह्यातील लोक पाण्यापासून वंचित राहणार आहेत. साहेब, तुम्ही मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी या संदर्भात भेटला, त्यांचं काय म्हणणं आहे? नाही, ते सकारात्मक आहेत, परंतु त्यांच्याकडे या योजना आहेत त्याकडे शासनाने पैसे दिले नाही आहेत. काही ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर पळाले आहेत.
काही ठिकाणी MSCBचं कनेक्शन मिळत नाही आणि त्याच्यापेक्षा जास्त सगळ्यात की पैसे नसल्यामुळे कॉन्ट्रॅक्टर आता कामं करण्यास उत्सुक नाहीत आणि त्यासाठी पैसे आणण्यासाठी सुद्धा कुठले प्रयत्न होत नाहीत आणि त्यामुळे ह्या योजना सध्या बंद आहेत किंवा अपुऱ्या अवस्थेत राहणार आहेत आणि त्यामुळे सीओची सकारात्मक सीओने आम्हाला काही दिवसाचा वेळ दिला आहे. तो वेळ न झाला तर आम्ही शिवसेनेतर्फे आणि सगळ्या लोकांना घेऊन आम्ही हे आंदोलन करणार आहोत. जल हे खरं तर कालच्या 2024च्या निवडणुकीमध्येच मोदींनी त्याचं उद्घाटन सांगितलं की हर घर जलपर्यंत योजना पूर्ण झाली आहे म्हणून. परंतु आता मी सीओना सांगितलं की एक तरी योजना दाखवा की जी या जिल्ह्यातील योजना पूर्ण झाली आहेत. तर एकही योजना दाखवू शकण्याची वस्तुस्थिती आहे. कणकवली नगरपंचायत निवडणूक मतदान 2 डिसेंबरला पार पडलं. यानंतर या मतपेट्या कणकवली तहसील कार्यालयामधील CCTVच्या नजरकैदेत ठेवण्यात आल्या आहेत. या स्ट्रॉंग रूमच्या बाहेरून कडेकोट पोलीस बंदोबस्तासह शहर विकास आघाडीकडून दिवसरात्र पार असल्याचं दिसून येत आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. कणकवलीत EVM मशीन सुरक्षित, तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांची माहिती. जलजीवनच्या कामांना निधीच नाही, वैभव नाईक यांचा आरोप. आणि जिल्ह्यातील विकास राजपत्रित अधिकारी सामूहिक रजेवर. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.